थंडीचा सीझन आहे आणि इथे ही जी सगळ्या भाज्यांची तयारी तुम्ही बघता आहात त्यावरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपण आज काय करतोय. आपण आज उंदियो करतोय, पण नुसता उंदियो नसून आपण आज करणार आहोत उंदियो पुलाव. आपण सुरुवात करूया. उंदियो पुलाव करण्यासाठी सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घेणार आहोत. ह्यासाठी महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जो आहे तो म्हणजे ओल्या लसणाची पात. ही फक्त थंडीच्या सीझनमध्येच मिळते. इथे एक जुडी मी ओल्या लसणाची पात घेतलेली आहे. ही त्याची मुळं आहेत. हा तुम्ही बघू शकता लसूण आहे आणि ही पात आहे. ही जी मुळं आहेत ना, ही काढून टाकायची. ही आपण वाटणात घेणार नाही आहोत. आता मी हा लसूण वेगळा करते आणि पात वेगळी करते. हा जो लसूण आहे तो आपण वाटण्यासाठी घेणार आहोत आणि ही जी पात आहे ही बारीक चिरून घेणार आहोत. आता वाटण्यासाठी आपण हा जो लसूण कापून घेतला होता तो घ्यायचा आहे. इथे मी एक नारळ खवणून घेतलेला आहे. ह्यातला अर्धा आपण वाटण्यासाठी घेऊया. साधारणतः 1 कप बारीक कापलेली जी कोथिंबीर आहे ती मी ह्याच्यात काढून घेते. कोथिंबीरीचे जे देठ आहेत ते सुद्धा घ्यायचे. इथे 12 ते 15 एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर कमी तिखट आवडत असेल तर कमी घेतल्या तरी सुद्धा चालतील. 3 टेबलस्पून एवढे धणे नसतील तर धण्याची पावडर घातली तरी सुद्धा चालेल. 1 टेबलस्पून साखर आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं जे आहे ते आपण आता जाडसर वाटून घेणार आहोत. वाटण आपलं तयार आहे. ह्याच्यात जेवढं लागेल तेवढं कमीत कमी पाणी घालून हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता हे जे खोबरं आपण बाजूला ठेवलं होतं त्याच्यात 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. बारीक चिरलेली लसणाची पात घालून घेऊया. 1 टेबलस्पून साखर आणि चवीप्रमाणे मीठ. हे सगळं आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता काय करायचे, जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण आता ह्याच्यात मिक्स करून घ्यायचं. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. उंदियो पुलावसाठीचं वाटण तयार आहे. एकीकडे मी तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे. आता इथे मी ज्या भाज्या घेतलेल्या आहेत त्यातल्या सुरण, कोनफळ, रताळं आणि बटाटे हे आपण तळून घ्यायचे. तर सगळ्यात आधी मी सुरण तळून घेते. सुरण छान फ्राय झालेला आहे. अगदी आतपर्यंत तो शिजला गेला नसेल तरी सुद्धा चालेल. आता हे जे कोनफळ आहे हे सुद्धा मी पाण्यात घालून ठेवलं होतं कारण ते काळं पडू नये. पाणी काढून घेतलेलं आहे ते सुद्धा तळून घेऊया. ह्या ज्या सगळ्या भाज्या आहेत ज्या मी तळते त्या तुम्ही कच्च्या सुद्धा घालू शकता. पण त्यांनी होतं काय ना की या सगळ्या भाज्यांचा जो कुकिंग टाईम आहे तो वेगवेगळा असतो आणि त्यामुळे कधी कधी त्या भाज्या फुटतात. तर म्हणून मी या भाज्या तळून घेते. इथे मी 2 रताळी घेतलेली आहेत. ती स्वच्छ धुवून सोलून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. बटाटे सुद्धा सोलून पाण्यात घालून ठेवलेले होते कारण ते काळे पडू नयेत म्हणून. हे बटाटे जोपर्यंत फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण वांगी भरून घेऊया. हा जो आपण मसाला तयार केलेला होता त्यातला थोडा मसाला ह्या वांग्यात भरून घ्यायचा आहे. बटाटे सुद्धा छान फ्राय झालेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया. भाज्या तळून झालेल्या आहेत. वांगी सुद्धा आपण भरून घेतलेली आहेत. आता भाज्या तळण्यासाठी जे तेल आपण घेतलं होतं तेच तेल आपण उंदियोला वापरणार आहोत. तर आता ही जी वांगी आहेत ती मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. 1 मोठा चमचाभर तेल मी इथे घेतलेलं आहे. गॅस ऑन करूया. वांगी सगळ्या बाजूनी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. वांगी एकीकडे शॅलो फ्राय होत आहेत तोपर्यंत आपण उंदियो करायला घेऊया. इथे मी 2 टेबलस्पून एवढा ओवा घेतलेला आहे. तो तेलात घालून घेऊया. उंदियोसाठी सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट जो आहे तो हा ओवा आहे. ही जी आहे ही सुरती पापडी आहे. ही थंडीच्याच सीझनमध्ये मिळते. ही साधारण 2 कप एवढी सुरती पापडी आहे. ती मी घालून घेते. ह्या 2 प्रकारच्या सुरती पापड्या येतात. एकात दाणे असतात आणि एकात दाणे नसतात. ह्या दोन्ही आपल्याला उंदियोसाठी लागतात. त्यानंतर ह्याच्यात घालून घेऊया 1 कप एवढा घेवडा.
हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यात एक एक करून आपण सगळे दाणे घालून घेणार आहोत. इथे 1.5 कप तुरीचे दाणे घेतलेले आहेत, ते घालून घेऊया. ओले चणे आहेत, ज्याला आपण हुरडा म्हणतो, ते घालून घेऊया. 1 कप हिरवा वाटाणा. आता घालूया 1 कप वालाचे दाणे. सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला. आता ह्याच्यात घालूया अर्धा टीस्पून हळद. हळद घातल्यामुळे बघू शकता भाज्यांचा जो हिरवा रंग असतो तो अधिक हिरवा दिसायला लागतो. आता यात घालूया चवीप्रमाणे मीठ. एक लक्षात ठेवायचं आहे, आपण जो मसाला केलेला आहे त्याच्यात सुद्धा आपण मीठ घातलेलं आहे, त्या प्रमाणातच मीठ घालायचं आहे. हे सगळं मिक्स करून आता जो वाटलेला मसाला आहे त्यातला अर्धा मसाला आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. सगळं मिक्स करूया. मसाला जो आहे तो भाज्यांबरोबर छान आपण परतून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्यात आपण पाव कप एवढं पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या. पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया. सगळ्या शेंगा आणि दाणे छान शिजलेले आहेत. आता आपण ज्या भाज्या तळून घेतल्या होत्या त्या ह्याच्यात घालून घेऊया. इथे आपण भरपूर भाज्या, शेंगा, दाणे सगळं वापरलेलं आहे. आता समजा घरात एखाद दुसरी भाजी नसेल तरीसुद्धा चालू शकतं. आता हा जो उरलेला मसाला आहे तो सगळा ह्याच्यात घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ह्या ज्या भाज्या आहेत त्या आपण तळून घेतलेल्या आहेत, त्यामुळे त्या शिजलेल्या आहेत. आता जास्त शिजवायची काही आवश्यकता नाही आहे. आपण ह्याला एक छान वाफ घेणार आहोत. आता हे मसाल्याचं जे भांडं आहे ते धुवून थोडंसं पाणी, एक साधारण अजून अर्धा कप एवढं घालून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया आणि 5 ते 7 मिनटं ह्याला एक वाफ येऊ देऊया. उंधियो आपण 5 ते 7 मिनटं वाफेवर ठेवलेला आहे. त्यानंतर आपण त्यात घालणार आहोत मुठिया. इथे मुठिया ज्या आहेत त्या मी घरी तयार करून आधीच घेतलेल्या आहेत. ह्या मुठिया ज्या आहेत ह्या बाहेर रेडीमेडसुद्धा मिळतात, तर त्याही तुम्ही आणू शकता. आणि तुम्हाला जर मुठियाची रेसिपी बघायची असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण आता मुठिया घालून घेऊया. मुठियांचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी अधिक करू शकतो. इथे 3 कप तांदळाचा मी भात तयार करून घेतलेला आहे. बिर्याणीसारखा असा मोकळा भात करून घ्यायचा. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. वांगी आपण जी शॅलो फ्राय करून घेतलेली होती ती घालून घेऊया. आता वरून आपण 2 चमचे साजूक तूप घालायचे आणि एक 5 मिनटं ह्याला वाफ द्यायची. अशा प्रकारे आपला उंधियो पुलाव तयार आहे. छान सगळ्या भाज्या आपण वापरलेल्या आहेत. पौष्टिक असा हा पुलाव आहे. घरी जर एखादी पार्टी असेल, गेट टुगेदर असेल तर नक्की करून बघा. थोडीशी मेहनत आहे पण सगळ्यांना नक्कीच आवडेल. तर करून पहा आणि कसा झाला ते आम्हाला कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान सीझनल रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.